देवली फाट्या तुला एकटी आता कानपट्ट आहे ना, बघू बघू तर खुश होती बघणारी व्हिडिओ बघणारी. बघू. अधिक बा एक सवाल विचारू काय? हो आता जेव्हा एक आईस आपल्या पोरगेला उचलतं तेव्हा ते कमरेवरती ठेवतं, पण जेव्हा एक बापूस आपल्या पोरगेला उचलतं तेव्हा तो खांद्यावर ठेवतो. ऐसा का हो? सादिक बाय मला माहिती आहे, मी बोलू. बोल. जेव्हा एक आयस या पोरग्याला कमरेवर उचलून घेतो तेव्हा ती हा विचार करतं की झटपर्यंत माझी नजर चालली, झटपर्यंत माझ्या पोरग्याने बघायला पाहिजे. पण जेव्हा एक बापूस आपल्या पोरग्याला उचलून घेतो तेव्हा तो खांद्यावर घेतो, कारण की तो हा विचार करतो झटपर्यंत पण माझी नजर न जाय, त्याच्या मोरपर्यंत माझ्या पोरग्याने बघायचं आणि काम्या व्हायला पाहिजे. म्हणून बापूस आपल्या पोरग्याला खांद्यावर घेतो. अपने बच्चे अब बड़े हो रहे हैं, लेकिन मैं इस उम्र में भी कभी अब्बा की कमी महसूस करूं तो रात को सो नहीं पाता, नहीं नींद आती. वो कभी कभी याद आते हैं, चेहरा उनका झुर्रियों भरा कभी सामने आता है तो नहीं नींद आती. कभी कभी दिल करता है, कुछ बातें ऐसी हैं जो सिर्फ उनसे हो सकती हैं और किससे करूं. कभी कभी तबीयत चाहती है, कभी कभी कि अम्मा जी अपना मैला दुपट्टा पीछे करके कहें कि इधर लेटना, मैं तेरे सर में थोड़ा तेल लगाऊं. कभी कभी दिल करता है.